नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कपकेक। साहित्य, कृती, मैदा 1 कप, कोको पावडर 5 चमचे, बेकिंग सोडा 1 टीस्पून, बेकिंग पावडर अर्धा टीस्पून। हे सर्व चाळून घ्या। मिक्सिंग बाउलमध्ये 1/4 कप दही, तेल अर्धा कप, पिठी साखर 1 कप हे सर्व मिक्स करून घ्यावे। इन्स्टंट कॉफी पावडर 1 टीस्पून, व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट 1 टीस्पून हे सर्व मिक्स करून घ्यावे। मैद्याचे मिश्रण घालावे। दूध गरजेनुसार घालावे। हे सर्व मिश्रण एकजीव करावे। कपमध्ये मिश्रण घालावे। हे कप अर्ध्यावरच भरावे। प्रथम मायक्रोवेव्ह प्रीहीट करावा। 180 डिग्रीजला 25 मिनिट्स बेक करावे। अशा प्रकारे आपला कपकेक तयार।